नमस्कार. सर्वप्रथम हा परिसंवाद आयोजित केल्याबद्दल मी सुंदरजी सरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मी मला एक प्रिव्हिलेज आहे की मी आपले टेक्नोक्रॅट चीफ मिनिस्टर जे आहेत पृथ्वीराज चव्हाण त्यांचा चीफ पी आर म्हणून काम करतो आहे. मगाशी उल्लेख झाला होता की त्यांच्याकडे दिल्लीमध्ये असताना सायन्स टेक्नॉलॉजी खातं होतं. एवढंच नाही तर ज्यावेळी ते अमेरिकेतून बर्कलेला मास्टर्स केल्यानंतर तिथे पॉलो ऑल्टोमध्ये एरोस्पेस इंडस्ट्रीमध्ये काम करत होते त्यावेळी त्यांना काही कारणामुळे वैयक्तिक कारणामुळे भारतामध्ये परत यावं लागलं. त्यावेळी त्यांनी दिल्लीमध्ये आल्यानंतर फॉन डेव्हलपमेंट इन इंडियन लँग्वेजेसमध्ये बेसिक काम केलेलं आहे त्यामुळे त्यांना अशा प्रकारचे उपक्रम नक्कीच आवडतील. आणि सुंदरजींना मी मुद्दाम सांगतो की अशा प्रकारचा कार्यक्रम ज्यावेळी आपण पुढच्या वेळी आयोजित करू त्यावेळी किमान कन्क्लुडिंग सेशनला तरी सर या ठिकाणी येतील आणि आपल्यामध्ये सहभागी होतील याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. एक दोन तीन गोष्टी मला या ठिकाणी फक्त बोल खूप उशीर झाला आहे तरीसुद्धा काही गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे. थोडासा मी मागे जातो. मी 2000 साली म्हणजे 13 वर्षापूर्वी आमचा जो डायरेक्टर जनरल ऑफ इन्फॉर्मेशन पब्लिक रिलेशन्स आहे मंत्रालयामध्ये पब्लिसिटी डिपार्टमेंट म्हणतात तिथे मी डेप्युटी डायरेक्टर न्यूज म्हणून काम करत होतो. त्यावेळी आमच्याकडे आम्ही टाईपरायटरवर सायक्लोस्टाईल आपल्याला कोणाला माहिती असेल नसेल मला सायक्लोस्टाईलवर बातम्या टाईप करून सायक्लोस्टाईल करून आमचा रायडर होता बुलेट मोटरसायकल घेऊन ते सगळ्या ऑफिसमध्ये फिजिकल डिलिव्हरी करून ते 9-10 रात्री वाजेपर्यंत बातम्या वाटायचे. ज्यावेळी मी 2000 साली डेप्युटी न्यूज म्हणून कार्यभार स्वीकारला त्यावेळी भूषण गगराडी नावाचे मराठीतून आयएएस झालेले आमचे महासंचालक होते. त्यांनी सांगितलं की सतीश आपल्याला काहीतरी केलं पाहिजे आता इंटरनेटचा जमाना येतो आहे. आणि त्यावेळी पत्रकारितेमध्ये सुद्धा संगणक युग सुरू झालेलं होतं. भर इंटरनेट त्यावेळी एवढं वेब एडिशन्स वगैरे तर काही त्यावेळी आम्ही असा निर्णय घेतला की हे जी फिजिकल डिलिव्हरी आहे थांबवायची आणि मी त्याचा एक कालबद्ध कार्यक्रम तयार केला. आणि आम्ही त्यावेळी युनिकोड नव्हतं आलेलं अजून त्याचा प्रसार नव्हता. आम्ही सीडॅकने जो इंटेलिजंट स्क्रिप्ट मॅनेजर इझम ISM म्हणून जे फॉन्ट डेव्हलप केलेले आहेत ते गव्हर्नमेंटमध्ये वापरत होतो आम्ही आणि त्यात आम्ही काम करायचो. अर्थात प्रत्येकाचे फंड सकाळचा सुबक होता मठाचा अजून कुठला वेगवेगळा होता सगळ्यांचे वेगळे. आम्ही त्याच्यावर एक कन्व्हर्टर फंड सुविधा नावाचा कन्व्हर्टर आम्ही एका सॉफ्टवेअर डेव्हलपरकडून तयार करून घेतला. आणि 2000 सालच्या मध्यामध्ये आम्ही सर्व वृत्तपत्रांना ईमेलच्याद्वारे आमच्या प्रेस नोट्स या त्या वृत्तपत्राची फंड फाईल मागवून तिचा कन्व्हर्टर तयार करून पाठवायचो. सुरुवातीला आपलं आश्चर्य वाटेल की ह्याला खूप रेझिस्टन्स झाला की नाही नाही तुम्ही ते तुमचंच पाठ म्हणजे हे कागदच पाठवा आम्ही टाईप करून घेऊ आमच्याकडे कंपोज करून घेऊ. आम्ही अनेक वृत्तपत्रांच्या ऑफिसमध्ये आमची टीम जायची आणि तिथे सांगायची की नाही तुम्ही ईमेल उघडून अकाउंट उघडून बघा आणि तुमच्या फंडमध्ये आम्ही पाठवले. अरे कसं पाठवाल आमचा तर अमका फंड आहे तुम्ही तर वेगळाच वापरता तुम्ही उघडून तर बघा. ह्यातून ही सवय वाढत गेली आणि ह्या इंटरनेट आणि मराठी पत्रकारिता संधी आव्हानं हा जो विषय ती आम्ही संधी हेरली की शासनाच्या बातम्या जास्तीत जास्त जर यायला पाहिजेत तर ह्या संधीचा आपण फायदा घेऊया. आणि त्यामुळे आम्ही तो एक प्रयोग करून पाहिला तो खूप सक्सेस झाला. आणि आज आमची कुठलीही बातमी ही युनिकोडमधूनच आज आमची एक बातमी म्हणजे PR सेल असेल किंवा DGIPR असेल एक बातमी 1600 ईमेल्सवर पाठवली जाते एका क्लिकवर आणि ती युनिकोडमधून पाठवली जाते. आणि एक त्याच्याबरोबर स्टँडबाय म्हणून आम्ही PDF फाईल पाठवतो. काही ठिकाणी युनिकोडचा अजूनही प्रॉब्लेम येतो काही सिस्टीममध्ये त्यामुळे ती PDF जी फाईल असते ती स्टँडबाय म्हणून असते. जर आपल्याला कुठे अजून काही कोणाला जर ते दिसत नसतील बातम्या तर आम्हाला सांगा आम्ही अजूनही त्याच्यामध्ये सीडॅकला सांगून काही म्हणजे चौकोन वगैरे येत असतील किंवा काही जोडाक्षरं येत नसतील तर आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही जे काही आता प्रमाणीकरणाचा एक मुद्दा खूप झाला तर आम्हाला सांगायला आनंद वाटतो की वी आर युनिकोड कम्प्लायंट नाऊ. आम्ही संपूर्ण शासनामध्ये एकच आणि कुठल्याही प्रकारच्या खाजगी संस्थांचे जे फॉन्ट्स आहेत ते विकत घ्यायला पूर्णपणे बंदी विकत घ्यायला आणि वापरायलासुद्धा पूर्णपणे बंदी आहे. DVOT सुरेख नावाचा हा जो फॉन्ट आहे तोच आम्ही सगळीकडे एकच फॉन्ट वापरतो आणि त्यामुळे आमचं काम प्रमाणीकरण कामात आलं आहे. आणि इनस्क्रिप्ट हा जो टाईप कीबोर्ड आहे हा सगळ्यांना कंपल्सरी आहे. आणि आता मी स्वतः पूर्वीपासून मराठी टाईपरायटर हा कीबोर्ड वापरतो परंतु मी इथे इनस्क्रिप्ट शिकलो कारण जिथे शासनाने बंधन घातले त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी ते फॉलो केलेलं आहे. त्यानंतर इतर ज्या काही सोशल मीडियाची चर्चा झाली त्याच्यामध्ये खूप आम्ही त्याच्यामध्ये काम करतो आहोत. व्हॉट्सॲप हे जे ॲप आहे
मंत्रालय आणि विधिमंडळ कवर करणारा बीट कवर करणाऱ्या पत्रकारांचा एक पत्रकार संघ मंत्रालयामध्ये आहे, मंत्रालय विधिमंडळ पत्रकार संघ. आमच्या तिथे काम करणाऱ्या 50 लोकांचा आमचा एक ग्रुप आहे MBBS नावाचा, आणि त्या ग्रुपवर आम्ही सगळे ॲक्टिव्ह असतो. रोजच्या बातम्या, ब्रेकिंग न्यूज हे ते मुख्यमंत्री महोदयांचा रोजचा कार्यक्रम मी त्याच्यावर टाकतो सकाळी, आणि माझा जो गॅलॅक्सी आहे तो मी युनिकोड कंप्लायंट करून घेतलेला आहे. सीडेकचं ज्याच्यामध्ये सॉफ्टवेअर आहे, त्यामुळे माझ्या सगळ्या व्हॉट्सअपवरच्या पोस्ट असतात ह्या शुद्ध मराठीमध्ये, देवनागरीमध्ये असतात. त्यानंतर ब्लॉग मी सुद्धा एक वर्ष 6 वर्षभरी माझा स्वतःचा ब्लॉग सुरू केला, कारण अनेकदा तातडीने बातम्या पोचणं आवश्यक असतं. mahacmpro.blogspot.in हा जो ब्लॉग सुरू केला त्याला गेल्या वर्ष 6 वर्षामध्ये 25,000 हिट्स आहेत, आणि तो लोकप्रिय खूप मीडियामध्ये आहे. त्याला हिट्स कमी असतील पण मीडिया पुरता असल्यामुळे त्याला हिट्स 25,000 मला वाटतं खूप मोठी संख्या आहे. एक 8-10 दिवसापूर्वी आम्ही CM सरांचं फेसबुक पेज, ऑफिशियल फेसबुक पेजसुद्धा लॉन्च केलेलं आहे. facebook.com/prithviraj chavan.official आपण पाहू शकता. आणि मला खूप आनंद होतो की आज सकाळी मी ज्यावेळी चेक केलं इथे कार्यक्रम येण्यापूर्वी 9:30 त्यावेळी त्याला 2,402 पेज लाईक्स आलेल्या होत्या, आणि त्याच्यावर ज्या काही वेगवेगळ्या पोस्ट टाकल्या, उत्तराखंडला सर गेले होते आणि ते उत्तराखंडच्या विजय बहुगुणाची पिसना भेटले होते, त्याला 8,592 व्ह्यूज त्या पेजला होत्या. बहुतेक सगळ्या पोस्टना 4-5 हजार व्ह्यूज आहेत. त्यामुळे गेल्या 8-10 दिवसातली ही डेव्हलपमेंट आहे. सोशल मीडियाचा वापरसुद्धा आम्ही शासनामध्ये खूप चांगल्या प्रमाणात करतो आहोत. महान्यूज हे जे आमचं पोर्टल आहे, वेब पोर्टल, ते आपण मुद्दाम सर्वांनी बघा, mahanews.gov.in. त्याच्यावर आम्ही नुसत्या बातम्या देत नाही, त्याच्यावर बऱ्याच आपण पाहिलं लक्षात, त्याच्यामध्ये आम्ही व्हिडिओज पण देतो. FTP आमच्या सगळ्या जिल्हा माहिती अधिकाऱ्यांकडे, अगदी गडचिरोली चंद्रपूर आपण जर म्हणालात, आपलं गडचिरोली चंद्रपूरसुद्धा बऱ्यापैकी, मी गडचिरोली जाऊन आलेलो आहे, तिथेसुद्धा तुमच्या वेब एडिशन्स बऱ्यापैकी वाचले जातात. शहरी भागात मला माहिती आहे पण ग्रामीण भागात वेब एडिशन्स ना, कारण पेपर यायला वेळ लागतो, अजूनही पार्सल येणं ते एजंटामार्फत घरी जाण्याला वेळ लागतो, बऱ्याचशा वेब्स एडिशन पाहिल्या जातात. त्यामुळे महान्यूजवर आम्ही हा सुद्धा प्रयोग केला की ते व्हिडिओजसुद्धा आम्ही चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज आम्ही त्याच्यावर टाकतो. आणि ईमेलचं मी आपल्याला सांगितलंच, युनिकोड कंप्लायंट आम्ही आहोत. आत्ता आम्ही जे नवीन इझम सॉफ्टवेअर जे आहे version 6 ते युनिकोड कंप्लायंट आहे, आणि फक्त एकच आहे त्याच्यावर कॉपीराईट आहे. आता ह्या चर्चेतून मला असं दिसलं की युनिकोड सगळीकडे घ्यायला पाहिजे, तर हा जो सीडॅकच्या इझम version 6 जे आम्ही वापरतो आत्ता, ज्याच्यामध्ये इनबिल्ट कन्व्हर्टर आहे, ते सॉफ्टवेअर ओपन करून सर्वांना मुक्त ओपन सोर्स म्हणून सगळ्यांना दिलं पाहिजे. आणि ह्या दृष्टीने मी सरांशी आणि IT संचालकांशी, सचिवांशी नक्कीच चर्चा करेन. ॲडव्हर्टाईज सपोर्टचा एक जो उल्लेख झाला तो खूप महत्त्वाचा आहे, कारण हे सगळं चालवायचं तर त्याला काही आर्थिक मदत असणं शासनाची आवश्यक आहे, आणि शासन शेवटी लोकांचंच आहे, मी पूर्ण सहमत आहे. लोकांनी दिलेल्या कराच्या पैशावरच शासन चालतं, आमचा पगार त्याच्यावरच होतो. आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की गेल्याच महिन्यामध्ये आमची शासनाची एक जाहिरात धोरण असते, ॲडव्हर्टाईजिंग पॉलिसी असते, ते नवीन बनवायचं काम सुरू झालेलं आहे, आणि गेल्याच महिन्यात त्याची समिती फॉर्म झालेली आहे नवीन, ती आता त्याच्या मीटिंगा सुरू होतील. तर मी एक आपल्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी असं एक निवेदन देतो की ह्या पॉलिसीमध्ये वेब जर्नलिझम आणि ह्यासाठी वेब पोर्टल्स, ऑनलाईन एडिशनसाठीसुद्धा शासनाच्या वेगवेगळ्या खात्यांच्या जाहिराती येण्यासाठी त्याच्यामध्ये कारण तो अजून आम्ही त्याच्यावर विचारच केला नाही आहे. आम्ही आमची चूक आहे की अजून आम्ही याच्यामध्ये अजून आम्ही प्रिंट मीडियालाच फक्त जाहिराती देतो. आता प्रिंट जाहिरातीचा उल्लेख आला म्हणून फक्त आपलं या ठिकाणी हे करतो की आत्ता महाराष्ट्रातली 2200 वृत्तपत्रं शासनमान्य यादीवर आहेत, आणि आता कुठल्याही वृत्तपत्राला आम्ही फिजिकल जे आर्टपोल, पूर्वी आर्टपोल देत असो आम्ही, सगळ्या जाहिरातींचं वितरण आमचं ऑनलाईन होतं. अगदी कुठल्याही जिल्ह्यात असली तरी जाहिरात ही आमची ऑनलाईनच पोचते. MSCIT मुद्दा निघाला. MSCIT शाळेमध्येच सवय लागली पाहिजे युनिकोडची आणि इन्स्क्रिप्ट कीबोर्डची, किंवा प्रमाण सध्या तरी आपण इन्स्क्रिप्ट हा प्रमाणित मानूया, अजून त्याच्यावर कदाचित मतभेद होऊ शकतात, पण आत्ता तरी जो सोपा आहे त्यातल्या त्यात तो इन्स्क्रिप्ट कीबोर्ड आहे. आणि युनिकोड ह्याचं प्राथमिक शाळेपासूनच त्यात समावेश होईल यासाठीसुद्धा मी मुद्दा नोंद करून घेतलेला आहे, तो मी योग्य आणि पोचवण्याची आपल्याला खात्री देतो. GRचा मुद्दा निघाला कुठल्या तरी रेशनिंगच्या संदर्भातला. काय होतं सांगतो तुम्हाला, आम्ही करतो पण सांगत नाही, आमचा एक मोठा शासनामध्ये दोष आहे. mahanews.gov.in ही जी साईट आहे, आत्ता तुम्ही जर ओपन केलं तरी आजचे GR आज पडलेले आहेत, लेटेस्ट GR असतात, PDF असतात ते, मागचे पण आम्ही बरेचसे टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्च फॅसिलिटी आहे, डिपार्टमेंट वाईज आहे. तुम्हाला जर शिक्षण खात्याबद्दलचं असेल तर ते शिक्षण खातं सिलेक्ट करून शोधा म्हटलं त्याच्यामध्ये तुम्हाला येतात. PDF आहेत, हां, युनिकोडमध्ये टाकता येईल. हां,
नाही विभागाला तुम्ही सर दिलात तर ते सगळे सगळे येतात. हा पण मुद्दा मी आयटी सचिवाशी बोलून घेतो. आणि विनायकजी म्हणाले की बरंच मागे आयटी काय, फक्त एक मिनिटामध्ये सांगतो, एक मिनिट सांगतो काय ते. सिंधुदुर्ग जिल्हा पहिला ई डिस्ट्रिक्ट झालेला आहे आज, मुख्यमंत्र्यांनी जाऊन जाहीर केला त्या ठिकाणी. तिथले जे जिल्हाधिकारी त्यावेळचे होते वीरेंद्र सिंह, त्यांना आम्ही आता कालच त्यांची बदली देऊन त्यांना डायरेक्टर आयटी म्हणून मुंबईत आणलेलं आहे. लवकरच तुम्हाला सगळे जिल्हे ई डिस्ट्रिक्ट झालेले दिसतील. प्रत्येक आम्ही ई चावडी केलेली आहे. आता प्रत्येक ठिकाणी लॅपटॉप आहेत. आपल्या गावातला आपल्या गावात कोणाची जमीन असेल खेडेगावामध्ये कुठे, फक्त मला गावाचं नाव सर्व नंबर सांगा, मी तुम्हाला आत्ता 7-12 इथे देतो, इथे देतो 7-12. हां म्हणजे हे जे केलं आहे ते मी आपल्याला सांगतो. महा ई सेवा केंद्र आहेत, महा ऑनलाईन पोर्टल खूप चांगलं आहे, आपण मुद्दाम पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता डायरेक्ट कॅश ट्रान्सफरचा जो आपण 12 जिल्ह्यामध्ये प्रयोग करत आहोत, तो आता त्याचं नावांतर DBT असं झालं आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर झालेलं आहे, की थेट शेतकऱ्याच्या लाभार्थीच्या खात्यामध्ये पैसे किंवा लाभ त्याचा. हा 12 जिल्ह्यामध्ये प्रयोग अतिशय सक्सेसफुल झाला आहे. वर्धा जिल्हा ह्याच्यामध्ये आधारमध्ये सुद्धा आणि ह्याच्यामध्ये खूप आघाडीवर आहे. आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही ही कामं करतो आहोत. अगदी 7-12च्याबद्दल सांगायचं तर ई म्युटेशन, म्युटेशन म्हणजे आपण जमीन विकली, काही फेरफार झाला, माल बदलला, काय झालं, तर तीसुद्धा नोंद आज तलाठी ई म्युटेशनची सुद्धा आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जिल्ह्यांच्या माहितीबद्दल मी सांगतो, ही सगळ्यांना आपल्याला उपयोगी पडणारी माहिती आहे, की जिल्हा कोल्हापूरबद्दल विकिपीडियावर फक्त एक जिल्हा पश्चिम महाराष्ट्र जिल्हा अशी ओळते, बरोबर आहे, परंतु NIC साईटवर तुम्ही kolhapur.nic.in, sindhudurga.nic.in, akola.nic.in तुम्ही कुठल्या जिल्ह्याचं नाव टाईप करा, संपूर्ण माहिती, तिथलं टुरिझम, तिथली हिस्ट्री, तिथलं प्रशासन, जे काही सगळं असेल विथ फोटोग्राफ्स तुम्हाला त्या ठिकाणी खजिना उपलब्ध आहे, तो तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे IT आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मराठी पत्रकारच्या दृष्टीने शासन जे जे काही शक्य होईल ते करेल. तुमच्या तुम्हाला काय हवं आहे आम्हाला तुम्ही सांगा. आणि सुदैवाने पृथ्वीराज चव्हाण साहेबांसारखे मुख्यमंत्री, टेक्नोक्रॅट मुख्यमंत्री असल्यामुळे हे फार सोपं आहे, त्यामुळे तुमच्या सूचनांचं नक्कीच स्वागत होईल. आणि आम्ही टीकेला आम्ही टीकेचं स्वागत करतो, त्यामुळे तुम्ही खुल्या दिलाने काय असतील त्या. फक्त आता शेवटचं अर्धा मिनिट घेतो मी, की आपल्या सगळ्या वेब एडिशन्स ज्या आहेत त्यांचं मी व्यक्तिगतरित्या स्वागत आणि आभार मानतो. कारण मला सकाळचं माझं पहिलं जे काम असतं की सरांसाठी न्यूज समरी तयार करावी लागते. माझ्याकडे 7 वाजता 20 पेपरांचा गठ्ठा येतो, ते सगळे पेपर वाचून समरी करण्यापेक्षा मी सगळ्या तुमच्या वेब एडिशन्स, अगदी म्हणजे पुढारीची कोल्हापूर असेल, प्रहारची सिंधुदुर्ग असेल, लोकमतची कुठली औरंगाबाद असेल, ह्या सगळ्या वेब एडिशन्स पाहून मी ती समरी मला करणं फार सोपं जातं. हे त्यामुळे आपण सर्वांचे, आपण जे सगळे इथे काम करता हे तुमची माझी ओळख नव्हती आता, पण तुम्हाला मी रोज एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवर भेटत होतो, त्या आणि आज प्रत्यक्ष भेटलो, मला खूप चांगलं वाटलं. कुलकर्णी सरांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो, आणि थोडा जास्त वेळ घेतल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.